हॅलो फ्रेंड्स, मी रोहिणी गेंजे गृहिणी कट्ट्यावरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. फ्रेंड्स, अंगारकी संकष्टीनिमित्त आज आपण बनवणार आहोत गव्हाचे मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. गव्हाचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधीगर मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, मोठे 2 वाट्या, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 चमचे गरम केलेलं तेल मी घालून घेतलेलं आहे. आणि हे तेल थोडंसं नॉर्मल कोमट झाल्यानंतर आपण आता हे हाताच्या साह्याने छान असं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं तुम्ही चपातीचं किंवा पुरीला पीठ मळून घेता त्या पद्धतीमध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी इथे थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ छान असं मळून घेणार आहे. फ्रेंड्स, नुकतीच आत्ता गुरुपौर्णिमा झाली, तर गुरुपौर्णिमेला आपण जो गुरुपद करण्यासाठी नारळ देवासमोर वाहिलेला असतो त्या नारळाचा घरगुती आपण प्रसाद करून खायचा असतो, तर आज त्याच नारळापासून आपण मोदक बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे त्या नारळापासून चव किसून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये हा मी सगळा किस घालून घेते. यामध्ये आता आपण तूप घालून छान असा हा किस भाजून घेणार आहोत. तर सर्वात आधी हा किस 1-3 मिनिट कोरडाच असा छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि थोडासा कोरडा भाजून झाल्यानंतर पुन्हा यामध्ये घरचं साजूक तूप घालणार आहोत 2 पळ्या. आज आपण एकदम झटपटमध्ये असे हे गव्हापासूनचे मोदक बनवणार आहोत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये असे मोदक बनवले जातात. तसेच मोदकाचे खूप वेगवेगळे प्रकार वेगवेगळ्या भागामध्ये बनवले जातात. तर आज आपण सातारी पद्धतीने म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये गव्हाचे मोदक कसे बनवले जातात ते पाहणार आहोत सर्वात आधी. तर आता यामध्ये आपण साजूक तूप घालून घेतलेलं आहे मोठे 2 चमचे. आता या तुपावरती आपण हा किस पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिट छान असा लालसर भाजून घेणार आहोत. तर किस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया. आणि गूळ घालून झाल्यानंतर पुन्हा आता हा छान 4 ते 5 मिनिट गुळावरती परतून घ्यायचा आहे किस. गूळ छान पूर्णपणे मेल्ट होईल इथपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायस ठेवायची आहे गूळ घालून परतताना. त्यानंतर गॅसची फ्लेम मी स्लो केली आणि आता आपण यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालून घेऊ. आणि हे आता आपण एका टोपामध्ये सारण काढून घेऊयात. तर इथं मोदकाचं सारणसुद्धा तयार झालेलं आहे आणि जे मी पीठ मळून घेतलेलं होतं त्याला छान असं तेलानं पुन्हा छान एकदा मळून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने आता आपण याची गोळी बनवून घेऊयात. आणि गोळी बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला एक सुरुवातीला मोदक बनवून दाखवते. तर लाटण्याच्या साहाय्याला आपण छान असं लाटून घेऊयात. तर ही लाटिंबी जास्त मोठी लाटायची नाही, तर मीडियम साईजमध्येच या पद्धतीने लाटिंब्या लाटून घ्यायच्या आहेत. लाटिंबी लाटून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण हे सारण घालून घेणार आहोत. तर जेवढं जास्त सारण असेल तेवढा मोदक छान टेस्टी होतो. तर आता आपण या पद्धतीने याला छान अशा चुन्या पाडून घेऊया. तर मी इथे दाखवल्याप्रमाणेच तुम्ही चुन्या पाडून घ्या. आणि थोड्या चुन्या पाडून झाल्यानंतर मोदकाचं जे सारण आहे ते मी आतमध्ये प्रेस केलेलं आहे. आणि आता या पद्धतीने याच्या कळ्या पाडून घेतल्या आणि याला आत्ता वरती शेंडी करून घेणार आहोत. तसंच मोदकालाही वरची शेंडी असणं गरजेचं मानलं जातं. तर या पद्धतीने हा मोदक तयार झाल्यानंतर त्याला खालून थोडासा प्रेस करायचा म्हणजे तो छान असा टम्म आणि मस्तच दिसतो. तर या पद्धतीने मी अजून एक तुम्हाला मोदक करून दाखवते. तर इथे मी अजून एक लाटिंबी लाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण सारण घालून घेऊयात. तर खूप छान एकदम मस्तच ही रेसिपी होते. आता गणपतीचा सण लवकरच जवळ येत आहे, तर तुम्ही या पद्धतीने मोदक करून पहा कसे होत आहेत, कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता की लाटिंबी लाटल्यानंतर तिला छान अशा चुण्या मी पाडून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीनेच मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. आणि बनवून झाल्यानंतर आपण याला छान असं डीप फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्तच असा हा मोदक आपला तयार झालेला आहे. आता आपण यांना छान असे तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधीगर स्लो फ्लेमवरतीच सगळे मोदक आपण तेलामध्ये सोडून देऊया म्हणजे तेल हातावरती उडणार नाही. आणि झाऱ्याच्या साह्याने आता आपण हे छान असे हलवून हलवून घ्यायचे. त्याची वरची शेंडीसुद्धा तेलामध्ये छान अशी भाजली गेली पाहिजे. या पद्धतीने हे आपण मोदक तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता
जर तुम्हाला तळलेले मोदक आवडत नसतील तर तुम्ही हेच मोदक उकडून सुद्धा घेऊ शकता. तसेच तळलेले मोदक तुम्ही कमीत कमी 3 ते 4 दिवस स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. तर त्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत छान असे मोदक तळून घेऊयात. त्याची शेंडी तळून घेतली म्हणजे तो मोदक कच्चा राहिला जात नाही. तर आता हे मोदक आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्तच गरमागरम मोदक गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता राहिलेले मोदकसुद्धा आपण तळून घेऊ. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.